नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण सोयाबीनचे बाजारभाव पाहणार आहोत. बाजार समिती जळगाव मसावत किमान दर 4,740 रुपये, कमाल दर 4,740 रुपये, सर्वसाधारण दर 4,740 रुपये प्रति क्विंटल आहे. बाजार समिती चंद्रपूर किमान दर 4,850 रुपये, कमाल दर 4,890 रुपये, सर्वसाधारण दर 4,860 रुपये प्रति क्विंटल आहे. बाजार समिती तुळजापूर किमान दर 5,000 रुपये, कमाल दर 5,000 रुपये, सर्वसाधारण दर 5,000 रुपये प्रति क्विंटल आहे. बाजार समिती अमरावती किमान दर 4,750 रुपये, कमाल दर 5,165 रुपये, सर्वसाधारण दर 4,957 रुपये आहे. बाजार समिती नागपूर किमान दर 4,400 रुपये, कमाल दर 5,100 रुपये, सर्वसाधारण दर 4,925 रुपये प्रति क्विंटल आहे. बाजार समिती हिंगोली किमान दर 4,700 रुपये, कमाल दर 5,250 रुपये, सर्वसाधारण दर 4,975 रुपये प्रति क्विंटल आहे. बाजार समिती मेहकर कमाल दर 5,225 रुपये, किमान दर 4,400 रुपये, सर्वसाधारण दर 5,000 रुपये प्रति क्विंटल आहे. बाजार समिती अकोला किमान दर 4,000 रुपये, कमाल दर 4,980 रुपये, सर्वसाधारण दर 4,870 रुपये आहे. बाजार समिती मालेगाव किमान दर 4,618 रुपये, कमाल दर 4,980 रुपये, सर्वसाधारण दर 4,618 रुपये प्रति क्विंटल आहे. बाजार समिती चाळीसगाव किमान दर 3,500 रुपये, कमाल दर 4,850 रुपये, सर्वसाधारण दर 4,761 रुपये प्रति क्विंटल आहे. बाजार समिती दिग्रस किमान दर 4,900 रुपये, कमाल दर 5,755 रुपये, सर्वसाधारण दर 5,585 रुपये. जात पिवळे. बाजार समिती परतूर जात पिवळे किमान दर 4,680 रुपये, कमाल दर 5,101 रुपये, सर्वसाधारण दर 5,066 रुपये प्रति क्विंटल आहे. बाजार समिती नांदगाव जात सोयाबीन पिवळी किमान दर 4,796 रुपये, कमाल दर 5,012 रुपये, सर्वसाधारण दर 4,950 रुपये प्रति क्विंटल आहे. बाजार समिती मुरुम किमान दर 4,100 रुपये, कमाल दर 5,081 रुपये, सर्वसाधारण दर 4,873 रुपये प्रति क्विंटल आहे. जात पिवळे. बाजार समिती घाटंजी जात पिवळे किमान दर 3,800 रुपये, कमाल दर 5,300 रुपये, सर्वसाधारण दर 5,000 रुपये प्रति क्विंटल आहे. बाजार समिती बाभुळगाव जात पिवळा किमान दर 3,901 रुपये, कमाल दर 5,300 रुपये, सर्वसाधारण दर 4,651 रुपये प्रति क्विंटल आहे. बाजार समिती राजुरा जात पिवळा किमान दर 4,160 रुपये, कमाल दर 5,100 रुपये, सर्वसाधारण दर 4,895 रुपये प्रति क्विंटल आहे. बाजार समिती देवणी जात पिवळा किमान दर 4,730 रुपये, कमाल दर 5,118 रुपये, सर्वसाधारण दर 5,118 रुपये प्रति क्विंटल आहे. धन्यवाद.